गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, आज अपन पुढ़ एक पॉइंट राहिलेला होता अपना लास्ट लेक्चर मे अपन नॉन स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट मे दोन टाइप के डिफेक्ट्स बघत असतो। पहला डिफेक्ट अपन बघितला आहे मेटल एक्सेस डिफेक्ट, आज अपने बघायचा आहे मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट। मेटल एक्सेस डिफेक्ट मे नंबर ऑफ कैटायन्स काय झाले होते, एक्स्ट्रा झाले होते, बरोबर आहे। आता हिच्यामध्ये मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट मे अपने नंबर ऑफ कैटायन्स कसे असतील, है ना, रेशोपेक्षा कसे असतील, कमी असतील, म्हणजे त्यांची स्टॉइकियोमेट्री कशी असेल, कमी असेल, त्याच्यामुळे त्याला नाव काय दिले, नॉन स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट। स्टॉइकियोमेट्री कशी असेल, डिफरंट असेल। फॉर एक्झाम्पल, समजा त्याच्यामध्ये आपण एखादा मेटल घेतला, समजा जसं मेटल कोणता घेतला, Fe घेतला आहे, आणि Fe ने काय केले की दोन इलेक्ट्रॉन्स काय केले, लूज केले, आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती चार्ज आला +2, है ना। आणि कधीकधी आपण बघत असतो मेटल जसं Fe आहे ते कधीकधी व्हॅलेन्सी किती दाखवतो, +3 सुद्धा काय करतो, ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो, है ना, ज्याला की आपण व्हेरिएबल व्हॅलेन्सी असं म्हणता येईल, कधी +2 दाखवतो आणि कधी +3 दाखवतो। मग अशा टाईपच्या व्हेरिएबल व्हॅलेन्सी असलेल्या मेटल्स कोणता डिफेक्ट दाखवतात, मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट दाखवतात। आता जसं एक एखादं एक्झाम्पल जर घ्यायचं म्हणलं तर एक्झाम्पलमध्ये Fe +2 आणि O2 O-2 असं घेऊ। Fe +2 आणि O-2 समजा एखादा आपण क्रिस्टलचा छोटासा पार्ट घेतला आहे, है ना, आता त्याच्यामध्ये काय दिसतंय की अरेंजमेंट हे परफेक्ट दिसते, है ना, ह्याला स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट असं म्हणता येईल का, तर ह्याच्यामध्ये अरेंजमेंट पहा कशी आहे, परफेक्ट अरेंजमेंट आहे, कुठंच काही फरक नाही। जसं Fe-ला काउंट केला आपण 1, 2, 3, 4, 5 Fe आहे, बरोबर आहे, बघा 1, 2, 3, 4, 5, 6 Fe आहेत, बरोबर आहे। आणि त्याच्यानंतर O-2-ला जर काउंट केलं 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आहेत टोटल, म्हणजे रेशो कसा आहे, बॅलन्समध्ये आहे, है ना, इक्वल रेशो आहे, करेक्ट आहे। आणि ह्याला आपण म्हणतो कसं, परफेक्ट अरेंजमेंट असं म्हणतो, ह्याच्यामध्ये कुठंच काही हे नाही। समजा की याला कदाचित काय झालं की इथलं एखादं Fe काय झाला, रिमूव्ह झाला, आणि Fe रिमूव्ह होऊन, है ना, काय आलं इथं Fe +3 आलं, समजा काय आलं, Fe +3 आला, Fe +3 आलं, बरोबर आहे। आता हे कसं आलं हे महत्त्वाचं नाही, है ना, का आलं हे महत्त्वाचं नाही, त्याला विचारतंय काय ही लक्षात घ्यायचं की मेटल डिफिशियन्सी डिफेक्टमध्ये कधीकधी काय करतो, तो रेशो काढण्यासाठी सांगतो की रेशो काय असेल। आता रेशोमध्ये आपण जर बघितलं तर अगोदर किती होते, Fe 6 आणि ऑक्सिजन म्हणजेच O-2 6 होते, पण समजा त्याच्यामध्ये एक Fe +3 आलं, बरोबर आहे, आता काय झालं, फरक पडला, आता Fe +2 आणि O-2 किती आले, Fe आहेत 6, 5 आणि O आहेत 6, बरोबर आहे। आता ह्याच्यामध्ये म्हणजे इथं काय झालं, एक्स्ट्रा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय झाले इथं, है ना, अरे मग त्याच्यामुळे काय व्हायला लागतो की ह्याच्यामध्ये हा डिफेक्ट दिसायला लागतो, आणि त्याला त्याच डिफेक्टला आपण काय म्हणतो, मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट। का तर इथला एक कॅटायन काय झाला आहे, रिमूव्ह झाला आहे, आणि दुसराच कॅटायन काय झालं आहे, तिथं ॲड झालं आहे, आलं लक्षात। अशा टाईपच्या डिफिशियन्सीला म्हणायचं मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट, आलं लक्षात, मेटल काय असेल तो डिफिशियन्सी डिफेक्ट असेल, आलं लक्षात, ठीक आहे। आता हा पॉईंट छोटासा राहिलेला होता आपला कालचा, त्याच्यामुळे मी त्याला मेटल डिफिशियन्सी डिफेक्टला तुम्हाला हे दाखवले। आता पुढचा आपण पॉईंट बघू, इथं आपले काय झाले, हे डिफेक्ट काय होतात, क्लिअर होतात, आलं लक्षात। आता ह्या डिफेक्ट्समध्ये बऱ्याच वेगवेगळ्या टाईपचे डिफेक्ट्स आपण बघितले, आलं लक्षात, स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट, नॉन स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट, है ना, बरेच वेगवेगळ्या नमुन्याचे काय केले आपण डिफेक्ट ह्याच्यामध्ये बघितलेले आहेत, बरोबर। आता पुढं बघत असताना आपण डिफेक्ट्समध्ये परत एक वेळेस मी काय करतो, रिवाईज करतो, लक्षात घ्या, डिफेक्ट्समध्ये अगोदर आपण बघितलं रेडियस रेशो, त्याच्यानंतर आपण बघतो आहे डिफेक्ट्स। आता डिफेक्ट्सला आपण मेनली ऑब्झर्व कोणत्या केसमध्ये करतो, क्रिस्टलाईन सॉलिडच्या केसमध्ये करतो, ॲमॉर्फसच्या केसमध्ये आपण बघत नाही का, तर ॲमॉर्फसमध्ये अरेंजमेंट ही कशी परफेक्ट नसते, किंवा ते शॉर्ट रेंज असतात, ज्याला की आपण सुडो सॉलिड्स असं म्हणतो। आणि त्याच्यानंतर आपण डिफेक्ट्स बघतो कशाच्या रिस्पेक्टमध्ये, तर आपण बघतो क्रिस्टलाईन सॉलिडच्या ह्याच्यामध्ये, केसमध्ये। आता क्रिस्टलाईन सॉलिडमध्ये आपल्याला माहीत आहे ॲटम आयन किंवा मॉलिक्युल्सपासून, है ना, तो क्रिस्टलाईन सॉलिड बनलेला असतो। आणि त्याच्याचमध्ये आपण काय बघितले, डिफेक्ट्स बघितले, पहिलं बघितला स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट, दुसरा बघितला नॉन स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट, आणि तिसरा बघितला इम्प्युरिटी डिफेक्ट, है ना, हे असे केसेस बघितले होते। आणि त्याच्यामध्ये स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्टला आपण परत काय केलं, 4 पार्टमध्ये डिवाईड केलं,
चार पार्ट कोणते होते, एक वैकन्सी डिफेक्ट होता, त्याच्यानंतर इंटरस्टिशियल डिफेक्ट होता, शॉर्टकी डिफेक्ट होता आणि लास्ट होता फ्रँकल डिफेक्ट। हे चार कशामध्ये बघितले होते आपण, स्टॅक्युमेट्रिक डिफेक्टमध्ये। त्याच्यानंतर दुसरा पार्ट बघितला आपण नॉन स्टॅक्युमेट्रिक डिफेक्ट। त्या नॉन स्टॅक्युमेट्रिक डिफेक्टमध्ये परत त्याला आपण फर्दर क्लासिफाय करतो, डिवाइड करतो दोन पार्टमध्ये, मेटल एक्सेस डिफेक्ट आणि मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट अशा पॉईंटनं, बरोबर आहे। तर त्याच्यामध्ये आपण दोन्हीही ते पार्ट बघितले लक्षात, मेटल एक्सेस आणि मेटल डिफिशियन्सी। आता जो पुढचा पॉईंट आपल्याला व्हायचा आहे, त्या पुढच्या पॉईंटमध्ये आपल्याला बघायचं आहे की लास्ट जो आहे इम्प्युरिटी डिफेक्ट, तो इम्प्युरिटी डिफेक्ट आपल्याला बघायचा आहे लक्षात। आता इम्प्युरिटी डिफेक्ट बघत असताना त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या अगोदर एक पॉईंट आपण बघूया, टाईप्स ऑफ सॉलिड्स है ना, टाइप ऑफ सॉलिड आणि त्याच्यामध्ये है ना अकॉर्डिंग टू कंडक्टिविटी, म्हणजे वेगवेगळ्या टाइपच्या सॉलिडची आपण काय करू शकतो, कंडक्टिविटीच्या बेसवरती, म्हणजे ते अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किती कंडक्ट करतात त्याच्या बेसवरती आपण सॉलिडला काय करू शकतो, डिवाइड करू शकतो। सॉलिडला काय करू शकतो, डिवाइड करू शकतो। मी वरच्या साईडला हेडिंग लिहितो, टाइप्स ऑफ सॉलिड अकॉर्डिंग टू, पहा, टाइप्स ऑफ सॉलिड्स अकॉर्डिंग टू कंडक्टिविटी, अकॉर्डिंग टू कंडक्टिविटी, बरोबर आहे, टाइप ऑफ सॉलिड अकॉर्डिंग टू कंडक्टिविटी, ठीक आहे ना। आता ह्या टाइप ऑफ सॉलिड अकॉर्डिंग टू कंडक्टिविटी म्हणजे अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा हीट ते किती कंडक्ट करतात त्याच्यावरून फर्दर काय केले आपण, तीन टाईपमध्ये डिवाईड करतो त्याला, बरोबर आहे। पहिला आहे कंडक्टर, त्याला तीन टाईपमध्ये आपण फर्दर काय करू शकतो, डिवाईड करू शकतो, पहा, कंडक्टर है ना, दुसरा असेल इन्सुलेटर्स है ना, आणि तसरा लास्ट कोणता येईल, सेमी कंडक्टर्स, सेमी कंडक्टर्स। अशा ह्या तीन टाईपमध्ये आपण काय केलं, ह्यांना डिवाईड केलं, ठीक आहे। एक आहे कंडक्टर, दुसरा आहे इन्सुलेटर आणि तिसरा आहे सेमी कंडक्टर, बरोबर आहे। आता पहा ह्याच्यामध्ये कंडक्टर्स काय असतात, कंडक्टर्स काय करतात की इलेक्ट्रिसिटी काय करतात ते किंवा हीट काय करतात, कंडक्ट करतात म्हणजे फ्लो करून घेऊन जातात, है ना म्हणजेच काय करतात, एनर्जी काय करतात, ॲब्सॉर्ब करतात आणि त्याच्यामध्ये एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटला इलेक्ट्रिसिटी काय करतात ते फ्लो करून घेऊन जातात, त्याला आपण म्हणतो कंडक्टर्स, है ना। आता कंडक्टर्समध्ये नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स काय असतील, प्रेझेंट असतील, म्हणजे फ्री इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असले तरच इलेक्ट्रिसिटी काय होणार आहे, कंडक्ट होणार आहे, अन्यथा कंडक्ट होणार नाही, हा एक पॉईंट आहे, बरोबर आहे। म्हणजे कंडक्टर्स आर कसे असतात, गुड है ना, गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी असं म्हणतो आपण, म्हणजे इलेक्ट्रिसिटी किंवा हीट ते काय करतात, फ्लो करतात। मग आता ह्याच्यामध्ये कोणते एक्झाम्पल येतील पहा, बरं, वेगवेगळ्या टाईपचे मेटल घ्या कोणतेही, मग त्याच्यामध्ये समजा आपण Ag घेतलं, Au घेतलं किंवा कॉपर घेतला, असे वेगवेगळ्या टाईपचे काय करू शकतो आपण याच्यामध्ये घेऊ शकतो, किंवा ॲल्युमिनियम घेतला समजा, है ना, किंवा कॉपर घेतला, काहीही घ्या, मॅग्नेशियम घ्या, Fe घ्या, ॲल्युमिनियम घ्या, है ना, असे वेगवेगळे घ्या, किंवा इतरही तुम्ही Cu कॉपर Fe आयर्न असे वेगवेगळे हे सगळेच काय मेटल्स आहेत, आणि हे मेटल्स काय असतात, दे आर गुड कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, हा एक पॉईंट झाला आपला। आता दुसऱ्या पॉईंटमध्ये इन्सुलेटर्स है ना, मग काय करतील, विच, आता ह्यांचं डेफिनेशन काय करता येईल इन्सुलेटर्सच्या बाबतीत, विच डू नॉट अलाव एनी काय हो, एनी इलेक्ट्रिसिटी ऑर हीट ड्यू टू काय, ॲब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन्स, बरोबर आहे। म्हणजे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स त्याच्यामध्ये काय नसेल, ॲब्सेंट असेल, विच डू नॉट अलाव इलेक्ट्रॉन ट्रान्सफर, म्हणजे दे डू नॉट अलाव एनी फ्री इलेक्ट्रॉन, बरोबर आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन फ्री नसतातच, बरोबर आहे। मग आता फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन नसला तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होईल का, नाही का, तर आपल्याला इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्यासाठी कशाची गरज आहे, फ्री इलेक्ट्रॉनची गरज आहे, पण ह्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन फ्री इलेक्ट्रॉन नसतात, दॅट मीन्स कसे फ्री इलेक्ट्रॉन्स काय असतील ह्याच्यामध्ये,
ॲबसेंट असतील, है ना, फ्री इलेक्ट्रॉन्स ॲबसेंट असतील, त्याच्यामुळे त्यांना काय म्हणतो आपण, इन्सुलेटर्स म्हणतो. आणि इथं काय असतील, फ्री इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतील, फ्री इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट नसणार आहेत. आता हे जे एक्झाम्पल आपण बघितले इथं, काय गोल्ड आहे, सिल्वर आहे, ॲल्युमिनियम आहे, कॉपर आहे, आयर्न आहे, असे वेगवेगळे मॅग्नेशियम, है ना, असे हे वेगवेगळे काय ते मेटल्स आहेत. मग आता ह्याच्यामध्ये काय, फ्री इलेक्ट्रॉन ॲबसेंट असल्यामुळं इन्सुलेटर्स असं म्हणतो, दॅट मीन्स दे डझंट कॅरी एनी टाईप ऑफ हीट ऑर इलेक्ट्रिसिटी. आता ह्याचं एक्झाम्पल काय घेऊ शकतो आपण, समजा रबर आहे, करेक्ट आहे, किंवा फॉस्फरस घ्या, हा सुद्धा काय त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स फ्री नसतात. किंवा सल्फर घ्या, इलास्टिक घ्या, सल्फर ऑर इलास्टिक, असे वेगवेगळे एटसेट्रा, असे वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण इन्सुलेटरमध्ये काय करू शकतो, पाठवू शकतो, बरोबर आहे, आलं लक्षात. आता लास्ट पार्ट आहे आपला कुठला, सेमी कंडक्टर्सचा. आता सेमी कंडक्टर्स आपण जर म्हणलं, ज्यांची की कंडक्टिव्हिटी कशी असते, लाई करते, लाई करते म्हणजे काय, लाईज इन बिटवीन, है ना, अ टाईप ऑफ सेमी कंडक्टर्स, है ना. मी काय म्हणतोय बघा, सेमी कंडक्टर्स आर द टाईप ऑफ कंडक्टर्स हूज कंडक्टिव्हिटी लाईज इन बिटवीन, म्हणजे दोघांच्या मध्ये राहते, कोणाच्या, बिटवीन कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स, बरोबर आहे, कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स, लाईज इज इन बिटवीन कंडक्टिव्हिटी ऑफ, है ना, सेमी कंडक्टर्स लाईज इज इन बिटवीन कंडक्टर्स अँड इन इन्सुलेटर्स, लाईज इन बिटवीन बिटवीन कंडक्टर्स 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 अँड इन्सुलेटर्स, कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स, कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये एक परफेक्ट एक्झाम्पल घेऊ शकतो आपण, कोणता, सिलिकॉन किंवा जर्मेनियम असा, बरोबर आहे, एक साधारण एक्झाम्पल. आता ते पुढे गेल्यानंतर आपल्याला टाईप ऑफ सेमी कंडक्टर बघायचे आहेत, जसं त्याच्यामध्ये पी टाईप सेमी कंडक्टर, एन टाईप सेमी कंडक्टर, असे वेगवेगळ्या टाईपचे सेमी कंडक्टर्स आपल्याला पुढं बघायचे, हा लक्षात. आता ह्याचे बेस्ट एक्झाम्पल सेमी कंडक्टर्सचे कोणते, सिलिकॉन असेल किंवा जर्मेनियम असेल, ज्याच्यामध्ये आपण टाईप ऑफ इम्प्युरिटी काय करतो, ॲड करतो, आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या टाईपचे सेमी कंडक्टर्स काय करतो, बघत असतो. आता लक्षात घ्या, ह्यांचा जर टेम्परेचर, लक्षात घ्या काय म्हणतो मी, ह्यांचा जर टेम्परेचर हा समजा झिरो असला, कुणाचं, सेमी कंडक्टर्सचं टेम्परेचर झिरो असलं, तर ह्यांची कंडक्टिव्हिटीसुद्धा काय असते, झिरो असते, कंडक्टिव्हिटीसुद्धा काय असेल, झिरो असेल. मग आता ह्याच्यावरून एक गोष्ट आपल्याला म्हणता येईल की टेम्परेचर जर काय झालं, इन्क्रीज झालं, समजा ॲरो मी अपवर्ड डायरेक्शनमध्ये दाखवलं आहे, टेम्परेचर काय झाला, इन्क्रीज झालं, तर कंडक्टिव्हिटीसुद्धा काय होईल, बरोबर आहे, कंडक्टिव्हिटीसुद्धा काय होईल, इन्क्रीज होईल, कंडक्टिव्हिटी ऑल्सो इन्क्रीजेस, दॅट मीन्स अमाऊंट ऑफ हीट ऑर इलेक्ट्रिसिटी जेवढं आपण सप्लाय करणार, जेवढी टेम्परेचर वाढवणार, तेवढं त्याची कंडक्टिव्हिटी काय होईल, वाढत जाईल. कशाच्या केसमध्ये म्हणतो आहे आपण, सेमी कंडक्टरच्या केसमध्ये म्हणतो आहे, लक्षात आलं, ह्या तिघामध्ये आपण काय केलं, हे डिफरन्शिएट केलं, बरोबर आहे. आता परत ह्या सेमी कंडक्टरला आपण काय करतो, परत डिवाईड करतो, परत काय करतो, दोन टाईपमध्ये डिवाईड करतो, एक आहे इंट्रेन्सिक आणि दुसरा एक्सट्रेन्सिक, ह्या दोघांना परत काय करतो आपण, डिवाईड करतो, कशामध्ये, एक आहे इंट्रेन्सिक सिक आणि दुसरा एक्सट्रेन्सिक, इंट्रेन्सिक आहे एक्सट्रेन्सिक. आता लक्षात घ्या, इंट्रेन्सिक म्हणजेच कोणते, की असे ज्याच्यामध्ये काय असतो तो एक प्युअर फॉर्म असतो, म्हणायचं काय असतो तो प्युअर फॉर्म ऑफ सॉलिड असतो. फॉर एक्झाम्पल समजा प्युअर फॉर्ममध्ये सिलिकॉन घेतले आपण, आता ह्याच्यामध्ये काय असेल, इंट्रेन्सिकमध्ये प्युअर फॉर्ममध्येच, प्युअर फॉर्ममध्ये असतील म्हणजेच काय, समजा सिलिकॉनचा एक क्रिस्टल घेतला आपण अशा पद्धतीनं, समजा सिलिकॉन इकडं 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 अरेंजमेंट आहे त्याची, हा एक एस आय आहे, है ना, सिलिकॉन सिलिकॉन परत सिलिकॉन अशा पद्धतीने,
बरोबर आहे, सगळ्यामध्ये काय दिसतोय बॉन्डिंग आहे, बरोबर आहे. आता हा कसा आहे प्युअर फॉर्ममध्ये, ह्याच्यात इम्प्युरिटी आहे का? नाही, सगळं फक्त सिलिकॉनच आहे, दुसरं कोणतं मेटल आहे का बघा बरं याच्यात? नाही, बरोबर आहे. आता ह्या इंट्रेन्सिक फॉर्म ऑफ सेमीकंडक्टरमध्ये काय होतं की नेमकं आता इथं तुम्ही जर विचार करत असाल की हा तर प्युअर फॉर्ममध्ये आहे म्हणजे ह्याच्यात इम्प्युरिटी नाही, म्हणजे इलेक्ट्रिसिटी फ्लो व्हायचा विषयच नाही, है ना. पण हा मेटल आहे, आता ह्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन फ्लो कसे होतात पहा. समजा इथले जे इलेक्ट्रॉन्स आहेत, है ना, इथले जे इलेक्ट्रॉन्स आहेत, हे इलेक्ट्रॉन समजा इथं आले. बघा आता कसं कशा पद्धतीनं होते, इथले इलेक्ट्रॉन्स काय कुठं आले, इथं आले, इथले इलेक्ट्रॉन्स इथं जातील, बरोबर आहे. मुवमेंट बघा, आणि त्याच्यानंतर इथले इलेक्ट्रॉन्स इथं येतील, परत इथले इलेक्ट्रॉन्स इथं जातील, परत इथले इलेक्ट्रॉन्स इथं येतील, परत हे, म्हणजे काय व्हायला लागले ह्याच्यात, इलेक्ट्रॉन काय व्हायला लागले, फ्लो व्हायला लागले, सर्क्युलेट व्हायला लागले, है ना. पोझिशन काय व्हायला, इलेक्ट्रॉनची चेंज होत चालली, आणि जसं इलेक्ट्रॉनची पोझिशन चेंज व्हायला लागेल, दॅट मीन्स इलेक्ट्रॉन्स व्हायब्रेट होतील किंवा मूव्ह व्हायला लागतील एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटला, तर त्यावेळेस काय होते, इलेक्ट्रिसिटी काय होऊ शकते, फ्लो होऊ शकते. इट इज देन एक्झाम्पल फॉर इंट्रेन्सिक, है ना, सेमी कंडक्टर, ज्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल कशाचं घेतला, सिलिकॉन क्रिस्टलचं घेतला, आलं लक्षात, ठीक आहे. आता दुसरा जो आहे एक्सट्रेन्सिक, है ना, टाईप ऑफ सेमी कंडक्टर, त्या एक्सट्रेन्सिक टाईप ऑफ सेमी कंडक्टरलाच आपण दोन टाईपमध्ये काय करतो, डिवाईड करतो. एक आहे पी टाईप सेमी कंडक्टर आणि दुसरा आहे तो कोणता, एन टाईप सेमी कंडक्टर. एक कोणता म्हणला, पी टाईप, आणि दुसरा एन टाईप सेमी कंडक्टर. दीज आर एक्सट्रेन्सिक, लक्षात आलं, हे कोणते असतील, एक्सट्रेन्सिकमध्ये येतील, बरोबर. म्हणजेच आपण बघितलं, जेवढं इलेक्ट्रिसिटी आपण म्हणजे टेम्परेचर वाढवणार तेवढं कंडक्टिव्हिटी काय होत जाते, इन्क्रीज होत जाते. आता ह्याच्या फॉर्ममध्ये सुद्धा, है ना, इथं रेड लाईननं मी केले अरेंजमेंट, आलं लक्षात, म्हणजे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन दाखवले, त्या हिशोबानं तुम्ही ते बघून घ्या, आलं लक्षात. इथपर्यंत आपण आजच्या लेक्चरमध्ये आलेलो आहोत, टाईप्स ऑफ सॉलिड्स अकॉर्डिंग टू देअर कंडक्टिव्हिटी. काय केलं आपण त्याच्यामध्ये, सॉलिडचे टाईप काय केले, डिवाईड केले कंडक्टिव्हिटीच्या बेसवर. पहिला केला कंडक्टर्स, दुसरा इन्सुलेटर्स, तिसरा सेमी कंडक्टर्स. कंडक्टर्स म्हणजे काय, विच अलाउज इलेक्ट्रिसिटी, म्हणजे फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स असतात त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतात किंवा हीट कंडक्ट करतात. दुसरं इन्सुलेटर्स, ते त्याच्यामध्ये दे डझंट हॅव एनी फ्री इलेक्ट्रॉन्स, है ना, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी किंवा टेम्परेचर फ्लो होत नाही. जसं एक्झाम्पल दिले आपण, रबर असेल, फॉस्फरस, सल्फर, इलास्टिक, व्हॉटेवर. आणि थर्ड टाईप आहे सेमी कंडक्टर्स. आता सेमी कंडक्टर्स म्हणजेच काय, सेमी मीन्स हाफ, म्हणजे इज इन बिटवीन असं म्हणता येईल. सेमी म्हणजे काय, हाफ कंडक्टर्स, है ना, ज्यांची की कंडक्टिव्हिटी, सेमी कंडक्टरची कंडक्टिव्हिटी कशाच्या बेसमध्ये असते, कशाच्या मध्यभागी, कंडक्टर्स आणि इन्सुलेटर्सच्या आतमध्ये असेल, त्याच्यामुळे लिहिले मी लाईज इन बिटवीन कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स. त्याचे एक्झाम्पल आपण, बेस्ट एक्झाम्पल कोणते आहेत, सिलिकॉन, जर्मेनियम. आणि टेम्परेचर जर झिरो असला तर कंडक्टिव्हिटी ह्यांचीसुद्धा काय असेल, झिरोच असेल. पण जसं टेम्परेचर तुम्ही काय करणार, व्हॅरी करणार, तसतसं त्यांची कंडक्टिव्हिटीसुद्धा काय होईल, व्हॅरी होत जाईल, म्हणजे बदल होत जाईल. टेम्परेचर वाढला तर ह्यांची कंडक्टिव्हिटीसुद्धा काय होईल, इन्क्रीज होईल, आलं लक्षात. आता ह्याच सेमी कंडक्टर्सला फर्दर आपण क्लासिफाय करतो दोन टाईपमध्ये, एक आहे इंट्रेन्सिक आणि दुसरा एक्सट्रेन्सिक. इंट्रेन्सिक टाईप म्हणजेच काय, प्युअर फॉर्ममध्ये असतो आणि हा इम्प्युअर फॉर्ममध्ये असतो. इथं लिहितो मी, हा प्युअर फॉर्ममध्ये असेल आणि हा इम्प्युअर, है ना, इम्प्युअर फॉर्ममध्ये असेल, ठीक आहे. प्युअर फॉर्ममध्येच म्हणजेच इथं सिलिकॉनचा क्रिस्टल काढला आहे आपण, परफेक्ट, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनची मुवमेंट आपण दाखवली. इलेक्ट्रॉन जसं फ्लो होतील तसं त्यांची इलेक्ट्रिसिटी किंवा कंडक्टिव्हिटी इन्क्रीज व्हायला लागेल. आणि एक्सट्रेन्सिकमध्ये परत किती टाईपमध्ये डिवाईड करतो, पी आणि एन टाईप, जे की कशा फॉर्ममध्ये असतात, इम्प्युअर फॉर्ममध्ये असतात, आलं लक्षात, ठीक आहे. आता बाकीचा जो रिमेनिंग पार्ट आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पुढं कंटिन्यू करणार आहोत. हा पार्ट इथं आपण थोडंसं कंडक्टिव्हिटीचं स्टॉप करूया. आता राहिलेला जो पार्ट आहे एन आणि पी टाईपचा, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया, ठीक आहे. ओके, थँक्यू.